नमस्कार, वैशाली मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। आज आपण चमचमीत आणि स्पायसी अशी एक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे मुटके। मुटके हे वेगवेगळ्या प्रकारचे केले जातात, पण आज आपण मुगाचे मुटके करणार आहोत। चला तर मग करूया सुरुवात। इथे मी 1 वाटी अख्खे हिरवे मूग भिजवून घेतलेले आहेत। 6 ते 7 तास पाण्यामध्ये भिजवून हे मूग आता आपण घेतलेले आहेत आणि भिजून झाल्यानंतर आपण त्यातलं पाणी काढून टाकलेले आहे। आता हे आपल्याला मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचे आहे। आपल्याला या मुगाची बारीक अशी पेस्ट करायची नाही आहे, तर जाडसर वाटून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता अशा प्रकारे जाडसर आपण वाटून घेतलेलं आहे। आता एका चॉपरच्या भांड्यामध्ये आपण 2-3 तुकडे अद्रक आणि 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला बारीक चॉप करून घ्यायच्या आहेत। आता आपण ह्या मिरच्या आणि अद्रक चॉप करून घेतलेले आहे। आता एका बाउलमध्ये आपण वाटून घेतलेले मूग काढून घेणार आहोत। मूग काढून झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेले अद्रक आणि मिरची घालून घेणार आहोत। अद्रक आणि मिरची अशाप्रमाणे बारीक चॉप करून घेतले का त्याचा फ्लेवर खूप छान येतो। चॉपर नसेल तर मिक्सरमधूनही तुम्ही बारीक करून घेऊ शकता। आता यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे, चिमूटभर हिंग घातलेला आहे, त्यानंतर पाव चमचा आपण जिरेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा धणेपूड घालायची आहे। धणेपूड घालून झाल्यानंतर यामध्ये आपण 1 मोठा चमचा बडीशेप घालून घ्यायची आहे। त्यानंतर आपण 2 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे। बेसन घातल्यामुळे मुटक्यांना छान असं बाइंडिंग मिळतं। बेसन घालून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया। मीठ घालून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडासा चिरलेला कढीपत्ता घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे। आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। मिश्रण छान असं मिक्स करून झालेलं आहे। आता यामध्ये आपण 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेणार आहोत। तांदळाच्या पिठाने मुटके हे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात। मिश्रण आता छान मिक्स करून झालेलं आहे। आपण याचे आता मुटके बनवून घेऊया आणि ते तळून घेऊया। इथे मी तेल गरम करायला ठेवले होते। अशा पद्धतीने थोडंसं मिश्रण हातात घेऊन त्याला असा आपण मुटक्याचा आकार द्यायचा आहे आणि तेलात घालून घेऊया। एक एक करून मुटके बनवून आपण अशा प्रकारे तेलात घालून घेऊया। तुम्ही बघू शकता, एका हाताने तुम्हाला जमत नसेल तर दोन्ही हातांनी तुम्ही त्याला आकार देऊन अशा पद्धतीने तेलात घालून घेऊ शकता। आता आपले मुटके हे तेलात घालून झालेले आहेत। आपल्याला ते गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत। एका साईडने गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून घेऊया। आता हे आपले मुटके गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून झालेले आहेत। आपण ते आता काढून घेऊया। मुटके हे नेहमी फ्राय करताना मीडियम लो फ्लेमवरच फ्राय करावे। एकदम थंड तेलामध्ये फ्राय करू नये आणि एकदम गरम तेलातही फ्राय करू नये, त्यामुळे मुटके हे आतून कच्चे राहू शकतात। त्यामुळे मीडियम लो फ्लेमवर आपल्याला हे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। आता हे मुटके छान असे गोल्डन ब्राऊन रंगावर तळून झालेले आहेत। आता उरलेल्या मिश्रणाचे आपण छोटे छोटे करून भजी पण करून घेऊ शकतो। ह्या भजी पण खायला खूप खुसखुशीत छान अशा कुरकुरीत लागतात। अशा प्रकारे आपण त्याच मिश्रणाच्या छोटे छोटे भजी घालून घेऊ शकतो। आता आपल्या भजी घालून झालेल्या आहेत। ह्या पण आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत। भजी आता छान अशा गोल्डन ब्राऊन रंगावर फ्राय करून झालेल्या आहेत। आपण आता त्या काढून घेऊया। मुगाचे मुटके आणि मुगाची भजी आता आपली करून झालेली आहे। आपण ती आता सर्व करून घेऊया। कुरकुरीत आणि स्पायसी असे मुगाचे मुटके आणि मुगाची भजी आता आपली रेडी आहे। तुम्हाला आमची रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा
आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्याकरिता वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.